नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बिना लाटता, बिना तळता, बिना उकडता प्रसादाचे मोदक। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। प्रसादाचे मोदक बनवण्यासाठी आपण इथे एक पातेले घेतलेले आहे। त्यामध्ये आपण या वाटीने 3 वाट्या पाणी घेऊया। आता आपण हे पाणी गरम करून घेऊया। पाणी आपलं गरम झालेलं आहे, आपण खाली काढून घेऊया आणि झाकून ठेवूया। आता मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। यामध्ये आपण 4 चमचे खवा घालून घ्यायचा आहे। आपण गुलाबी कलर वरती परतून घेऊया खव्याला। खवा आपला परतून झालेला आहे, आपण काढून घेऊया एका वाटीमध्ये। साईडला ठेवूया। कढई आपली गरम झालेली आहे। 1 चमचा तूप घालूया आपण त्यामध्ये। आता इथे 7-8 पिस्ता व बदामाचे काप आहेत, हे आपण परतून घेऊया। हलकेसे परतून घ्यायचे। काढून घेऊया। छान परतून झालेत आपले पिस्ता बदाम। आता आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया। 2 चमचे तूप घेतले मी इथे। तूप आपलं गरम झालंय, आपण त्यामध्ये 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचंय छान। रवा आपला गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेऊया। मीडियम ते बारीक गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे। चार ते 5 मिनिटं झालेत। रवा आपला गुलाबी छानपैकी भाजून झालेला आहे। गॅस बंद केलाय मी इथे। आता आपण हे गरम पाणी केलं होतं 3 वाट्या, त्यातलं आपण 2 वाट्या पाणी घालून घेऊया रव्यामध्ये। गॅस बंदच ठेवलाय मी आता। अजून अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेऊया, म्हणजे आपला रवा व्यवस्थित मऊ होईल। गाठी वगैरे नाही राहू द्यायच्या यामध्ये, असं प्लेन करून घ्यायचंय। तुमच्या रव्यानुसार पाणी कमी जास्त तुम्हाला लागू शकतं। आता यामध्ये आपण 1 वाटी साखर घालूया। जेवढा रवा घेतला तेवढीच मी साखर घेतलेली आहे इथे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मिक्स करून घेऊया साखर रव्यामध्ये। आता आपण गॅस ऑन करूया। रवा आणि साखर मिक्स करून झालेली आहे। गॅस आपण ऑन केलाय। आता यामध्ये आपण येलो फूड कलर वापरूया। त्यामध्ये मी पाणी घातलं 1 चमचा आणि हलवून घ्यायचं व्यवस्थित बारीक गॅसवरती, म्हणजे आपली साखर सगळी विरघळून जाईल यामध्ये। हे पहा, कलर पण छान यायला लागलाय। पहा किती सुंदर कलर यायला लागलाय। आता आपण यामध्ये 1 चमचा विलायची पावडर घालूया। व्यवस्थित मिक्स करायचे।
आपण मग अशी 4 चमचे जो खवा गरम केला होता तो यामध्ये घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचा यामध्ये व्यवस्थित. म्हणजे आपले प्रसादाचे मोदक टेस्टी होतील. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आता हे मिश्रण आपण हलकंसं थंड होऊ देऊया, त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया. आता आपलं हे मिश्रण थंड झालेले आहे. आता आपण याचे मोदक बनवूया. मोदक मेकर घेतलेला आहे, याला मी तूप लावून घेतलंय. हे तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. मिश्रण व्यवस्थित भरायचंय मोदक मेकर मध्ये. थोडेसे ड्रायफ्रूट घालूया. पुन्हा यावरती मिश्रण लावायचं आणि मोदक एकदम पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा किती छान आकार आलाय आपल्या मोदकाला. अशा प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. मैत्रिणींनो, आता आपले बिना उकडता, बिना तळता, बिना लाटता प्रसादाचे मोदक तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.